एप्रिल मे महिन्यात राज्यात कोरोनाच्या दुसऱ्या लाटेने कहर केला असताना उपचार केंद्रांमध्ये प्राणवायूची कमतरता सर्वत्र जाणवत होती। अशा वेळी प्राणवायू उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनाने कसोशीने प्रयत्न केले व त्यामुळे राज्यात एकही कोरोना रुग्णाचा प्राणवायू अभावी मृत्यू झाला नाही, हे त्याचे फलित म्हणावे लागेल। या अनुभवातून बोध घेऊन राज्य सरकारने प्राणवायू उपलब्धतेबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी आखणी केली असून प्रत्येक जिल्ह्यात समर्पित कोरोना रुग्णालय व कोरोना उपचार केंद्रांच्या परिसरातच मुबलक प्रमाणात प्राणवायू उत्पादित करण्याचे तसेच प्राणवायूचा साठा ठेवण्यासाठी उपाययोजना करण्याचे प्रकल्प आखले आहेत। त्यापैकीच पालघर मधील हा एक प्रकल्प हवेमधून प्राणवायू उत्पादन करणारा 1.12 मेट्रिक टन क्षमतेचा प्रेशर स्विंग ऍडसॉर्प्शन अर्थात PSA तंत्रज्ञानावर आधारित या प्राणवायू प्रकल्पाचे पालघर ग्रामीण रुग्णालयाच्या प्रांगणात माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते उद्घाटन होत आहे। सरासरी 95% शुद्ध प्राणवायू उत्पादन करणारा हा प्रकल्प जिल्हा विकास निधी मधून उभारण्यात आलेला आहे। कोरोनाच्या दुसऱ्या लाटेच्या दरम्यान मे महिन्यातील शिखर अवस्थेमध्ये 49 मेट्रिक टन प्राणवायूच्या मागणीच्या आधारे 3 दिवसांचा प्राणवायू साठा ठेवण्याच्या दृष्टीने जिल्ह्यात 146 मेट्रिक टन प्राणवायू साठविण्याचे नियोजन करण्यात आले आहे। PSA तंत्रज्ञानावर आधारित 1.12 मेट्रिक टन क्षमतेचे प्राणवायू प्रकल्प पालघरच्या ग्रामीण रुग्णालयासह उपजिल्हा रुग्णालय डहाणू, उपजिल्हा रुग्णालय जव्हार, टीमा रुग्णालय बोईसर, ग्रामीण रुग्णालय वाणगाव व ग्रामीण रुग्णालय मोखाडा येथे कार्यान्वित होत आहेत। त्याचबरोबरीने वाडा ग्रामीण रुग्णालय तसेच कासा येथील उपजिल्हा रुग्णालयात प्रत्येकी 0.37 मेट्रिक टन क्षमतेचा हवेतून प्राणवायू उत्पादित करणारा प्रकल्प उभारणे प्रस्तावित आहे। पालघर ग्रामीण भागात अशा प्रकारे विविध रुग्णालयात 8 प्रकल्पांमधून 7.46 मेट्रिक टन प्राणवायूची व्यवस्था करण्यात येत असून वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात 5 प्रकल्पांमधून 6.69 मेट्रिक टन प्राणवायू उत्पादित होणार आहे। तिसऱ्या लाटेचा उगम झाल्यास जिल्ह्यात प्राणवायूची कमतरता भासणार नाही याची जिल्हा प्रशासनाकडून दक्षता घेतली जात आहे। या सर्व प्रकल्पासाठी माननीय पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रशासन अंमलबजावणी करीत आहे। आपण या सोहळ्यात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद।